बघा दाखवा ते हे बघा ओले काजू होता ओले काजू. मित्रांनो रात्रीच्या 11 वाजले आहेत आणि आमच्या घरात आता काय चालू आता तुमका दाखवते मी. हा आता पॅकिंग वगैरे होता ना हे सगळं संपवलं आहे. हे बरेचसे प्रोडक्ट आपले होते लाल चवळी सफेद चवळी पोहे लाल तांदूळ नाचणी वगैरे ह्या तूप असा इकडे ही आंबोळी डांगरपीठ हे असं सगळं आहे बघा पसरलेला. हे सगळं पॅकिंग संपवलं आहे. आतमध्ये तुमका दाखवते काय आता हे काजूगर बघा दाखवा ते हे बघा ओले काजू होता ओले काजू. आणि या ओल्या काजूंचे मालक इकडे असत आई आणि बाबा. हे कसे आहेत किलो बाबा? 600 रुपये किलो. 600 रुपये शेकडा किलो नाही 600 रुपये शेकडा. हे असे बॅग केलेले आहेत पण तुमका ऑनलाईन पाठवताना हे पूर्ण पेपर म्हणजे बबल रॅप करून वगैरे पाठवतलो जेंका काही होऊचा नाही. हे व्यवस्थित स्टोरेज करून आम्ही तुमका बॉक्स पॅक करून पाठवतलो व्यवस्थित. जर तुमका हवे असतील तर खाली नंबर इलेलो असतात त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा मेसेज करा. ऑल ओव्हर इंडियामध्ये कुठे पण तुमका डिलिव्हरी मिळू शकता. लवकर ऑर्डर करा.